हॅलो फ्रेंड्स, रितूस किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज आपण एकदम चमचमीत मस्त अशी भरली वांगी कशी बनवायची ते बघणार आहोत। त्यासाठी इथे मी 5 ते 6 वांगे घेतलेले आहेत। सगळ्यात आधी पाण्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे। त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वांगे कट करून मिठाच्या पाण्यात टाकायचे आहेत। वांगे मिठाच्या पाण्यात टाकलीत की काळी पडत नाही, म्हणून आपण मिठाच्या पाण्यात टाकणार आहोत। सगळे वांगे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायची आहेत। ते बघू शकतात इथे सगळे वांगे रेडी आहेत। चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया। सगळ्यात आधी इथे एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत। ते व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत। शेंगदाणे भाजत आले की त्यामध्ये आपण अर्धी वाटी खोबऱ्याचे कापही टाकून घेणार आहोत। खोबऱ्याचे कापही व्यवस्थित असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत। जोपर्यंत आपली भाजी रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूस किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। यावर आता अर्धा छोटा चमचा आपण तेल टाकून घेणार आहोत आणि खोबरं एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत दोघं पण भाजून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता तिथे खोबरं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे। हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेणार आहोत। सेम कढईमध्ये आता आपण अर्धी पळी तेल टाकून घेणार आहोत आणि त्यामध्ये एक मोठा कांदा उभा कापून घेतला आहे, तोही लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहोत। इथे कांदा लालसर असा परतला गेलेला आहे। यामध्ये आपण 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडाही टाकून घेणार आहोत आणि तेही व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत। त्यानंतर यामध्ये आपण अर्धा कापून घेतलेला टोमॅटोही टाकून घेणार आहोत आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत। इथे टमाटरही सॉफ्ट झालेले आहेत। त्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि 1 ते 2 सेकंद फक्त मिक्स करून घेणार आहोत। हेही आपण कढईमधनं काढून घेणार आहोत आणि थंड करून याची फाईन अशी पेस्ट करून घेणार आहोत। इथे भाजून घेतलेला मसाला जो आहे तो थंड झालेला आहे, तो आता मिक्सरमध्ये टाकून त्याची फाईन अशी पेस्ट करून घेणार आहोत। त्यानंतर शेंगदाणे आणि खोबरं जे भाजलेलं होतं त्यातही आता आपण मसाले टाकून घेणार आहोत। सगळ्यात आधी इथे अर्धा चमचा धना पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर, दीड चमचा इथे आपण लाल तिखट घेतलेला आहे। त्यानंतर 1 चमचा गरम मसाला घ्यायचा आहे। लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात। हे सगळं जे आहे ते आता आपण मिक्सरमध्ये टाकून त्याचीही फाईन अशी पेस्ट करून घेणार आहोत। यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि मग ह्याची पेस्ट करायची आहे। त्यानंतर आता सेम कढईमध्ये आपण पुन्हा 1 पळी तेल टाकून घेणार आहोत। त्यामध्ये थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे आणि जी वांगी आपण ठेवली होती त्यातनं पाणी काढून घेणार आहोत आणि व्यवस्थित अशी वाफवून घेणार आहोत। 5 ते 6 मिनिटं ही वांगी आपल्याला दोन्ही साईडनी व्यवस्थित अशी वाफवून घ्यायची आहे। त्या वांग्यांवर आता आपण झाकण ठेवणार आहोत आणि मधून मधून हलवत राहून ही वांगी वाफवून घेणार आहोत। इथे 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत आणि वांगी व्यवस्थित अशी वाफल्या गेलेली आहेत। ती आता आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि सेम कढईमध्ये पुन्हा आपण थोडंसं तेल ॲड करून घेणार आहोत। तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे। मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे। मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये आपण जिरेही ॲड करणार आहोत। त्यानंतर यामध्ये पुन्हा थोडा हिंग ॲड केलेला आहे।
आणि जे वाटण करून ठेवलं होतं ते आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण कांदा आणि टोमॅटोचं जे वाटण केलेलं होतं ते टाकून परतवून घेणार आहोत. एक ते 2 मिनटं आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचं आहे. अगदी जास्तही नाही परतवायचं आहे, कारण की ऑलरेडी आपण हे सगळं जे आहे ते व्यवस्थित असं भाजून घेतलेलं होतं. हे बघू शकतात वाटणाला किती मस्त असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आता आपण एक लहान चमचा हळद टाकून घेणार आहोत आणि शेंगदाणा आणि खोबऱ्याचं जे वाटण होतं तेही यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि तेही 1 ते 2 मिनटं यामध्ये परतवून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आता आपण वांगी टाकून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये अगदी आपण चिमूटभर साखरेचे दाणे टाकून घेणार आहोत आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी चविष्ट व मस्त अशी ही भाजी रेडी होते. तुम्ही जर या पद्धतीने भाजी कधी केली नसेल तर नक्कीच ट्राय करून बघा. त्यानंतर तुम्हाला भाजीची जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे यामध्ये तुम्ही गरम पाणी ॲड करू शकतात. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठही ॲड करून घेणार आहोत. मीठ टाकून झाल्यानंतर हे सगळं आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आता भाजीवर झाकण ठेवून आपण 5-1 मिनटं ही भाजी व्यवस्थित अशी उकळवून घेणार आहोत. 5-1 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकतात किती मस्त अशी भाजी रेडी झालेली आहे. ही भाजी आता आपण सर्व करणार आहोत. एकदम मस्त व चमचमीत अशी ही भाजी तयार होते. टिफिनमध्ये देण्यासाठी ही अगदी उत्तम पर्याय आहे. ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. भाजीवर आता आपण थोडी कोथिंबीरही टाकून घेणार आहोत. अगदी झटपट व मस्त अशी ही भाजी बनते. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.